So today we are going to study the color theory. So you know that light is nothing but the electromagnetic energy. It is made up of different frequencies. You know, visible light spectrum comes under red to the blue color. It is ranging from red to not exactly blue, the violet color. So red has lower frequency range. Then we know that after red, then orange, then green, then blue, then violet. So frequency changes. As frequency of color changes, the color also changes. So wavelength of red color is around 7000 angstrom. Wavelength of red is around 7000 angstrom. Unit of wavelength is angstrom. It is measured in angstrom. For violet, it is around 4000 angstrom. So we know that these two colors are there, but primarily in world there are three major colors are there: red, green and blue. Why they are called as primary color? Because by mixing these three colors, you can produce any color in the world. Means like magenta color, yellow color, cyan color, shades of green, shades of blue, shades of red, violet color, white color, black color. Every color that you see from your naked eye, all colors are manufactured or all colors are produced by mixing two or any three color. That is red, blue and green. That's why these colors are called primary colors. So this mixing of colors and producing another color is done by using two things: additive mixing and subtractive mixing. So additive and subtractive mixing, what it is, we'll learn it. So basically red, blue and green are basic primary colors. By mixing these three colors, we can produce any color in the world. I am saying any color in the world. Generally, when you go for purchasing any TV, generally board is written, the sticker is written over there that 16 million colors. 16 million colors. So that million colors are produced from mixing of these three colors only. So basically there are only three basic colors, that is red, blue and green. This is most important thing that you have to understand. So how the other colors are produced? So other colors are produced using mixing of colors. So there are two types of mixing. First is additive mixing, and then second is subtractive mixing. So first of all, we'll study the additive mixing. So what additive mixing says, that in additive mixing, two or more colors are created, a sensation of different color. When you mix two or more color, a different sensation of color is produced. So these colors may have been originated from independent sources, or they may have been obtained from different color filters. So the additive mixing of colors can be experienced when very small light emitted dots or pixels spaced are very closely with each other. Means what? Suppose we know that horizontal line is there on TV screen.
सपोज दिस थ्री कलर्स आर देअर, थ्री पिक्सेल्स आर देअर. टीव्हीच्या स्क्रीनवर तुम्हाला माहिती आहे पिक्सेल्स असतात, किंवा फोटो पण पिक्सेलपासून बनलेला असतो. सो इफ यू जनरेट हिअर लाईट रेड कलर, हिअर यू विल जनरेट डार्क ब्ल्यू कलर, हिअर यू विल जनरेट लाईट ग्रीन कलर. सो वेन इन दिस वे द शेड्स आर क्रिएटेड, सो व्हॉट जनरली व्हॉट हॅपन्स, दीज थ्री कलर्स विच आर व्हेरी नियर टू इच अदर, व्हेरी नियर आय एम सेइंग, जनरली फ्रॉम नेकेड आय वी कुड नॉट बी एबल टू सी सिंगल पिक्सेल ऑन टी व्ही स्क्रीन. वी हॅव टू यूज सम झूमिंग लेन्सेस फॉर सी दॅट पिक्सेल. सो ऑब्व्हियसली दीज थ्री पिक्सेल्स विल बी अगेन व्हेरी क्लोज टू इच अदर. सो वेन दीज शेड्स आर प्रिंटेड ऑन दिस टी व्ही स्क्रीन, देन ऑब्व्हियसली आय डझंट रेकग्नाइज दिस सिंगल पिक्सेल, आय रेकग्नाइज द कॉम्बिनेशन कंबाईन इफेक्ट ऑफ दिस थ्री पिक्सेल. आजूबाजूच्या पिक्सेलचा पण, म्हणजे ह्या ब्ल्यू कलरच्या पिक्सेलचा पण या रेड कलरवर काहीतरी इफेक्ट होतो. इकडे पण एखादा पिक्सेल असेल, त्याच्यावर दुसरा समजा एखादा मेजेंटा कलर असेल डिस्प्ले केलेला, तर हा मेजेंटा पण याच्यावर काहीतरी इफेक्ट क्रिएट करतो. सो टू द ह्युमन आय ऑर ब्रेन द कंबाईन इफेक्ट ऑफ दीज कलर्स आर प्रोड्युस्ड. सो दिस इज ॲडिटिव मिक्सिंग, कंबाईन इफेक्ट, त्यांची जो काही रिस्पॉन्स आहे, कलरचा सेन्सेशन आहे, ते मिक्सिंग होत चालतं एकमेकांसोबत. गेटिंग? सो इन दिस वे द ॲडिटिव मिक्सिंग वर्क. इन कलर टी व्ही द प्रिन्सिपल ऑफ ॲडिटिव मिक्सिंग इज यूज्ड. कलर टी व्हीमध्ये ॲडिटिव मिक्सिंगचं प्रिन्सिपल यूज केलं जातं. थ्री प्रायमरी कलर्स रेड ग्रीन ब्ल्यू कॅन बी ॲडेड टुगेदर टू ऑप्टेन ऑलमोस्ट ऑल टिंट्स ऑर ह्यूज ऑफ कलर. ह्यू म्हणजे काय ते तुम्हाला पुढे सांगतो, ह्यू, एच यू ई, ह्यू. सो इन ॲडिटिव मिक्सिंग प्रायमरी कलर्स आर दॅट वी हॅव शोन अबो आर जी बी, मीन्स रेड ग्रीन ब्ल्यू, करेक्ट. सो इन ॲडिशन ऑफ प्रायमरी कलर्स प्रोड्युसेस द अदर कलर्स, मीन्स इफ यू ॲड रेड ह्यू, आय एम सेइंग ह्यू, हा ह्यू मीन्स एच यू ई, ह्यू मीन्स एच यू ई. ह्यू म्हणजे काय? तर ह्यू म्हणजेच कलर. ॲक्च्युली आपण कलर म्हणतो तर ॲक्च्युली तो कलर नसून तो ह्यू असतो, रेड ह्यू, ग्रीन ह्यू, आपण पाहतो ऑरेंज ह्यू, म्हणजे ह्यू मीन्स त्याचं सॅच्युरेशन. तुम्हाला कळेल की त्याचं स्पेक्ट्रल ओरिजिनॅलिटी म्हणजे ह्यू. एखाद्या कलरची जी फ्रिक्वेन्सी असते की त्या फ्रिक्वेन्सीमुळे तो कलर तसा दिसतो आपल्या डोळ्यांना, तर ती फ्रिक्वेन्सी म्हणजेच ह्यू. सो वेन यू मिक्स रेड अँड ग्रीन कलर टुगेदर, सो वेन मीन्स सपोज इन अ सपोज एनी फ्लास्क, इफ यू ॲड रेड कलर अँड ग्रीन कलर टुगेदर इन सेम प्रोपोर्शन, देन द कंबाईन इफेक्ट विल बी द सियान कलर. सियान कलरला मराठीमध्ये पारवा कलर असं म्हणतात, पारवा. मराठीत सांगायचं जर धरलं तर, ठीक आहे, सियान कलर, तो फेंट असतो, थोडा पिस्ता टाईप दिसतो, हां, एक सांगू शकतो असं. हां, पारवा कलर तुम्ही ऐकलेला असेल. देन द ग्रीन अँड ब्ल्यू ॲडेड टुगेदर, सो ऑब्व्हियसली यू विल गेट येलो कलर, यू नो दॅट. वेन यू ॲड ब्ल्यू अँड रेड कलर, यू विल गेट ऑब्व्हियसली मजेंटा. मेजेंटा म्हणजे डार्क जांभळा, मेजेंटा कलर, मजेंटा, हा, सॉरी स्पेलिंग मिस्टेकन, मजेंटा, हा, मजेंटा कलर. अँड व्हेन यू ॲड रेड ग्रीन ब्ल्यू इन गिवन प्रपोर्शन, यू विल गेट व्हाईट कलर. तर ॲक्च्युली व्हाईट कलर ह्या तीन कलरचा कॉम्बिनेशन असतो. ते कसं कॉम्बिनेशन असतं ते आपण बघणार आहे, त्याचा आत्ता काळजी करू नका. सो जसं ह्या दोन प्रायमरी कलर्सला ॲड केल्यानंतर काहीतरी एक वेगळा कलर सेन्सेशन तयार होतो, तर जे काही कलर सेन्सेशन प्रायमरी कलर ॲड केल्यावर तयार होतात, त्या कलर्सला सेकंडरी कलर असं म्हणतात, सेकंडरी. सो सियान, येलो, मजेंटा हे काय झाले? सेकंडरी कलर. जसं हे प्रायमरी कलर्स आहे आर जी बी, तसं सियान, येलो, मजेंटा हे सेकंडरी कलर्स आहे. ओके, सेकंडरी कलर म्हणजे काय? प्रायमरी कलर ॲड केल्यानंतर जे कलर्स तयार होतात त्याला म्हणतो आपण सेकंडरी कलर. सो यू कॅन सी दीज इक्वेशन्स, ही इक्वेशन्स आहे.
मग व्हाईट कलर कधी तयार होतो? काय रेड घेतला, ग्रीन घेतला, ब्ल्यू घेतला, ऍड केले, व्हाईट कलर तयार होतो का लगेच? असं नाही. तर त्याचे काही कॉन्सन्ट्रेशन आहे. इफ यू टेक आर कलर इन 30% प्रोपोर्शन, म्हणजे त्याच्या मॅक्सिमम सॅच्युरेशनच्या 30% जर घेतला, ग्रीन कलर त्याच्या सॅच्युरेशनच्या 59% घेतला, आणि ब्ल्यू कलर जर फक्त 11% घेतला त्याच्या सॅच्युरेशनच्या, तर तुमचा व्हाईट कलर हा 100% तयार होतो. सो व्हाईट कलर कधी तयार होईल? जर तुम्ही रेड घेतला 30% मध्ये, म्हणजे टोटल याच्या 30% व्हॉल्यूम तुम्ही रेड घेतलं, 59% व्हॉल्यूम ग्रीन घेतलं, 11% व्हॉल्यूम फक्त ब्ल्यू घेतलं, तर तुमचा व्हाईट हा तयार होतो. परफेक्ट व्हाईट म्हणजे जो आपल्याला डोळ्याला दिसतो व्हाईट कलर, तो ऍक्च्युली अशा कॉम्बिनेशनमध्ये तयार होतो. कळतंय का? ओके, सो इट इज व्हेरी इम्पॉर्टंट थिंग. सो दिस ॲडिटिव मिक्सिंग यू कॅन सी ओवर हिअर. सो फॉर दिस ॲडिटिव मिक्सिंग आय एम ड्रॉइंग वन डायग्राम. दिस डायग्राम इज नोन ॲज ॲडिटिव मिक्सिंग डायग्राम. दिस सर्कल्स मे नॉट बी परफेक्ट सर्कल्स, बट हियर दिस इज रेड कलर, ब्ल्यू कलर, ग्रीन कलर. सो ऑब्वियसली दिस रेड ग्रीन इज युअर वॉट? सियान. मग सियानचं सॅच्युरेशन किती होईल? बघा, रेडचं 30%, ग्रीनचं 59%, सियानचं सॅच्युरेशन होईल 89%. देन दिस कलर, हां, ब्ल्यू आणि ग्रीन एकत्र झाला तर काय तयार होतो? मजेंटा. मजेंटा, मजेंटाचं सॅच्युरेशन किती होईल? 59% याचे, 11% याचे किती होणार? 70%. अँड दिस, ओके, सो दिस विल बिकम नाव, सॉरी माय मिस्टेक, ब्ल्यू आणि ग्रीन काय होतो? येलो होतो, येलो. सो दिस इज नॉट मजेंटा, दिस इज येलो, अँड देन दिस विल बी मजेंटा. मजेंटा इज ऑफ 41%, 30 + 11, अँड ऑब्विसली दिस इज सेंटर कॉम्बिनेशन ऑफ थ्री, इट इज व्हाईट कलर, दॅट इज 100%. सो दिस इज कॉल्ड ॲडिटिव मिक्सिंग दॅट यू आर स्टडिंग ओवर हिअर. हां, सो यू हॅव टू रिमेंबर दिस इक्वेशन. दिस इक्वेशन इज व्हेरी मच इम्पॉर्टंट. आर 30%, जी 59%, बी 11% बिकम्स व्हाईट. सो इन दिस वे इफ यू ॲड द प्रोपोर्शन देन इट बिकम्स युअर व्हाईट कलर. वेन यू ॲड आर जी गेट सियान, वेन यू ॲड बी आर गेट मॅजेंटा, वेन यू ॲड जी बी यू विल गेट येलो, अँड द परसेंटेज ऑफ ह्यू इज लाईक दिस. ओके, देन नेक्स्ट टर्म दॅट यू आर गोइंग टू स्टडी इज सबट्रॅक्टिव्ह मिक्सिंग. ॲडिटिव्ह मिक्सिंग यू हॅव स्टडीड दॅट इट इज ॲडिशन, करेक्ट ना? वी आर ॲडिंग कलर्स, वी आर हिअर ॲडिंग कलर्स, इट इज ॲडिटिव्ह मिक्सिंग, ना सबट्रॅक्टिव्ह मिक्सिंग. सो कन्सेप्ट ऑफ सबट्रॅक्टिव्ह मिक्सिंग इज बेस्ड ऑन रिफ्लेक्टिंग प्रॉपर्टीज ऑफ पिगमेंट. पिगमेंट म्हणजे काय? की एखादा कलरचा कंपोनंट, एखादा तुकडा घेतला आपण, तर त्या तुकड्याला काय कलर आहे, तर प्रॉपर्टी ऑफ पिगमेंट झालं. इच पिगमेंट हॅज इट्स ओन कॅरेक्टरिस्टिक कलर वेवलेंथ. जसं आपण घेतलं की हळद घेतली, हळद कसं दिसते? येलो टाईप दिसते. मग तो जो प्रत्येक पार्टिकल आहे तो काय झाला? पिगमेंट झाला, करेक्ट? सो प्रत्येक पिगमेंट कसा दिसतोय? येलो. इफ पिगमेंट्स ऑफ डिफरंट कलर्स आर मिक्स टुगेदर दे विल रिफ्लेक्ट वेवलेंथ दॅट आर कॉमन टू बोथ. म्हणजे बघा, आता मी जर समजा एखादा येलो कलर घेतला, येलो कलर घेतला आणि मेजेंटा कलर जर घेतला, येलो कलर घेतला आणि मजेंटा कलर जर घेतला, तर या दोघांमध्ये कॉमन कोणता कलर आहे? तर ब्ल्यू.
म्हणजे जर मी येलो कलरचा पिगमेंट एक घेतला आणि मॅजेंटा कलरचा जर एक पिगमेंट घेतला, दोन्ही पिगमेंट जर एकमेकांसोबत मिक्स केले, म्हणजे मॅजेंटा कलर आणि येलो कलर जर एकमेकांमध्ये मिक्स केला, तर दोघांमध्ये कॉमन काय? ब्ल्यू. तर मला काय तिथे दिसेल? ब्ल्यू दिसेल. सो इफ पिगमेंट्स ऑफ डिफरंट कलर्स आर मिक्स टुगेदर, दे विल रिफ्लेक्ट द वेवलेंथ दॅट आर कॉमन टू बोथ. कॉमन शब्द वापरतो आम्ही. सो सबट्रॅक्टिव्ह मिक्सिंग इज ऑब्झर्व्ड इन पेंटिंग्स अँड कलर प्रिंटिंग. जनरली जे आपण बॅनर वगैरे प्रिंट करतो, कपड्यांवर प्रिंटिंग करतो, जे काही कलरिंग करतो, तर कलरिंगमध्ये सबट्रॅक्टिव्ह मिक्सिंगचा यूज केला जातो. सबट्रॅक्टिव्ह मिक्सिंग आणि टीव्हीमध्ये ॲडिटिव्ह मिक्सिंगचा यूज केला जातो. टीव्हीमध्ये ॲडिटिव्ह मिक्सिंग आणि कलरिंग आणि पेंटिंगमध्ये, प्रिंटिंग्समध्ये पण आणि पेंटिंगमध्ये पण सबट्रॅक्टिव्ह मिक्सिंग यूज करतात. इन सबट्रॅक्टिव्ह मिक्सिंग, ॲप्रोप्रिएट मिक्सिंग ऑफ प्रायमरी कलर्स रेड ग्रीन ब्ल्यू ॲज वेल ॲज मॅजेंटा येलो सियान ऑल आर मिक्स टुगेदर. सो इट इज पॉसिबल टू प्रोड्यूस सेन्सेशन ऑफ एनी डिझायर्ड कलर. तर जनरली आपण जे म्हणतो की 16 मिलियन कलर्स टी व्ही स्क्रीनवर तुम्हाला दिसू शकतात, तर हे कसे? तर हे जे प्रायमरी आणि सेकंडरी कलर्स सांगितले यांचं सगळ्यांचं मिक्सिंग करून ते कलर्स तयार होतात. ठीक आहे, मग त्याचे शेड्स पण तयार होतात कधी कधी. रेडच्या रेडच्या डिफरंट शेड्स असतात, ब्ल्यूच्या डिफरंट शेड्स असतात, कितीतरी 1000 शेड्स असतात ना एक एक कलरच्या. सो दीज नंबर ऑफ शेड्स कॅन बी जनरेटेड. सो सबट्रॅक्टिव्ह मिक्सिंग, सो इफ यू सबट्रॅक्ट व्हॉट यू कॅन से फ्रॉम व्हाईट कलर, इफ यू सबट्रॅक्ट रेड, बघा व्हाईटमधून रेड काढला, ह्या व्हाईटमधून हा रेड काढला, तर काय उरतं? ग्रीन आणि ब्ल्यू. मग ग्रीन आणि ब्ल्यू म्हणजेच काय? येलो. करेक्ट ना? सॉरी इट इज नॉट द केस. सबट्रॅक्टिव्ह मिक्सिंग, कॉमन जो रेड काढला तो रेड कोणाला, रेड जो आहे तो कशामध्ये जास्त याच्यामध्ये आहे, तर तो रेड आहे तुमचा, रेड कशात नाही आहे तर तो रेड तुमचा दिसत नाही सियानमध्ये. आय थिंक आय एम मिस्टेकन समथिंग. रेड प्लस ग्रीन इट बिकम्स येलो, ॲक्च्युली रेड प्लस ग्रीन इट बिकम्स येलो. करेक्ट ना? रेड प्लस ग्रीन इट बिकम्स येलो. करेक्ट, रेड प्लस ग्रीन इट बिकम्स येलो. And blue plus green it becomes, my mistake, sorry. So make it correct that it is cyan. So if you from this white color, if you take out red color, what remains? Green and blue. So green and blue together it is cyan. Green and blue it is together called cyan color. So from white color when you subtract red color you will get cyan. From white color when you subtract green color you will get magenta. So as you can see here, in magenta green is not there. So when you remove out green you will take magenta. From white if you remove out blue color then obviously you will get yellow color. And from white, if you take out red, green and blue, you will get black color. So this is the case. So subtractive color mixing, similar again, three circles are there. So this is red. So red is equal to magenta plus yellow. This is green. So green is equal to yellow plus cyan. This is blue. Blue is equal to cyan plus magenta. And at the center this is white color.
sorry, black color, because when you take out everything from white color, then it becomes black color. And the remaining colors are as it is there, cyan, this common is yellow, and this common is magenta. So this is your subtractive mixing. Now is it clear? Subtractive mixing, additive mixing and subtractive mixing. So if you take the comparison between additive mixing and subtractive mixing, additive mixing is nothing but addition of light from two or more colors. Subtractive mixing is subtraction of parts is done. Means from white color, the primary color is subtracted. In additive mixing, mixing of additive of primary colors results in white. In subtractive mixing, mixing of subtractive primaries results in black. म्हणजे ॲडिशनमध्ये जर सगळं तुम्ही मिक्स करत गेले तुम्हाला व्हाईट कलर मिळेल. जर सबट्रॅक्टिव्ह मिक्सिंगमध्ये तुम्ही सगळं जर मिक्स करत सगळं जर काढत गेले तुम्हाला ब्लॅक मिळेल. ॲडिटिव्ह मिक्सिंग, ॲडिटिव्ह प्रायमरीज आर रेड ब्ल्यू ग्रीन. इन सबट्रॅक्टिव्ह मिक्सिंग द सबट्रॅक्टिव्ह प्रायमरीज आर मेजेंटा, सियन अँड येलो. अँड इन ॲडिटिव्ह मिक्सिंग, दिस ॲडिटिव्ह मिक्सिंग इज यूज इन टेलिव्हिजन सेट. सबट्रॅक्टिव्ह मिक्सिंग it is used in TV as well as painting, as well as color printing. So this is the use of additive mixing and subtractive mixing. So I hope it is clear. So you can take the screenshot of this. Additive mixing, subtractive mixing. Is it done? Okay.